याआधी कधी तुम्ही मटारच्या शेंगांचा हुरडा तयार करून त्यापासून झणझणीत आमटी तयार केली आहे का? चला, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ताज्या मटारची अगदी आगळ्या वेगळ्या पद्धतीने बनवलेली अफलातून चवीची आमटी कशी बनवायची ते दाखवणार आहे. आणि हो, या आमटीसाठी फक्त दाण्यांचा वापर होत नाही तर सालीचा सुद्धा वापर केला जातो. रेसिपी ट्राय नक्की करा, खूप मस्त लागते चवीला. चला, सर्वात आधी आपल्याला एक पातळ अशी लोखंडी कढई घ्यायची आहे. अशी लोखंडी कढई नसेल तर तुम्ही कुठलीही दुसरी पातळ कढई घेऊ शकता, पण लोखंडी कढई असेल ना तर त्याचाच वापर करा. लोखंडी कढईमध्ये काय होतं, शेंगांना ना एक धुराचा जो वास आहे ना तो खूप मस्त यायला लागतो. तर इथे मी ताज्या मटारच्या शेंगा घेतलेल्या आहे. सुरुवातीला 2 ते 3 मिनिट अशाच परतून घ्यायच्या, नंतर तेल घालायचं आहे आणि हाय फ्लेमवरच शेंगा परतायच्या. बघा, धूर निघायला लागलेला आहे ना, यामुळे आमटीला एक धुराचा सुगंध यायला लागतो. खूप मस्त लागते चवीला अशी आमटी. आता बघा, दाणे बाहेर निघायला लागले ना, खूप जास्तही काळ्या होईपर्यंत भाजायच्या नाही, कारण याची साल आपल्याला वापरायची आहे. साल जर खूप काळपट झाले ना तर आमटीची चव कडवट येऊ शकते. त्यामुळे सुरुवातीला जेव्हा आपण तेल घालतो ना तेव्हा खूप धूर निघायला लागतो, तेव्हाच हाय फ्लेम ठेवायची आणि नंतर लो फ्लेमवर भाजायच्या, म्हणजे शेंगा जास्त जळणार नाही, आतपर्यंत छान दाणेही शिजले जातील. आता इथे मी मध्यमपेक्षा थोड्या मोठ्या आकाराचा एक कांदा घेतलेला आहे. कांदा सोलून घ्यायचा आणि असा जाडसर चिरूनच मी कढईमध्ये घालते आहे. या आमटीसाठी मी टोमॅटोचा वापर करणार नाही आहे, पण तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही इथे टोमॅटोचा वापर करू शकता. कांद्याबरोबरच टोमॅटोही भाजून घेऊ शकता किंवा वेगळा वाटून घातला तरीही चालेल. 2 हिरव्या मिरच्या घालते आहे आणि याला छान आपल्याला हलकासा काळपट रंग येईपर्यंत भाजायचा आहे. चला, शेंगा गार झालेल्या आहे तर याची साल मी वेगळी काढते आहे आणि दाणे वेगळे काढून घेते आहे. अशा पद्धतीने शेंगांचा हुरडा तयार करून जर तुम्ही आमटी तयार कराल, खरंच छान लागते. आमच्या भागामध्ये अशा शेंगा भाजण्याला हुरडा तयार करणे असं म्हणतात. तुमच्या भागामध्ये काय म्हणतात मला कमेंट करून नक्की कळवाल. तर इथे मी जे तयार केलेलं आहे ना, याला ताज्या मटारचा हुरडा म्हटलं जातं. हा असाही खायला खूप मस्त लागतो. भाजत असताना वरून जर तुम्ही मीठ घालाल आणि भाजाल ना तर खूप मस्त लागते. तशाही खायला छान लागतात. दाणे वेगळे केलेले आहे, साल वेगळी केलेली आहे. आता ही साल आपल्याला मिक्सरला घालायची आहे. ज्या शेंगा खूप जास्त काळ्या झालेल्या असतील, खूप जळल्या असतील ना तर त्या वेगळ्या काढून घ्यायच्या. यामध्ये थोडं पाणी घालायचं आहे आणि मिक्सरला अगदी बारीक असं वाटून घ्यायचं. आता या मटारच्या साली असल्यामुळे यामध्ये भरपूर चोथा असणार आहे, म्हणून आपल्याला गाळूनच वापरायचं आहे. एका चाळणीवर ही पेस्ट घालायची, सोबतच मिक्सरमध्ये परत पाणी घालायचं आणि हे पाणीसुद्धा यामध्ये मिसळायचं आणि हा चोथा आपल्याला अशा पद्धतीने वेगळा करून घ्यायचा आहे. ताज्या मटारचे दाणे जसे चवीला गोडसर लागतात ना, तशी सालसुद्धा चवीला गोडसरच असते आणि आपण ही साल भाजून घेतलेली आहे, त्यामुळे याला एक स्मोकी असा फ्लेवर येतो आणि याचं जे आपण हे पाणी तयार केलेलं आहे ना, हे घातल्यामुळे आमटीला अगदी आगळी वेगळी अशी चव येते. आता यामध्ये मी थोडं पाणी मिसळते आहे. आमटी ही मध्यम पातळच करणार आहे, खूप दाटसर नाही ठेवणार आहे. तुम्हाला यापेक्षा पातळ हवी असेल तर अजूनही पाणी घालू शकता. बघा, इथे दाणे वेगळे करून घेतलेले आहे आणि कांदा बघा तुम्ही छान भाजला गेलेला आहे. आता हा कांदा मी मिक्सरला घालते आहे. यामध्ये आपल्याला लसूण आणि आलंही घालायचं आहे. तर इथे मी 10 ते 15 लसूणच्या पाकळ्या, 1 ते 2 इंच आलं घालते आहे. कोथिंबीर घालायची आणि सोबतच जिरे घालायचं आहे. हे तुम्ही मिक्सरला वाटा किंवा खलबत्त्यामध्ये कुटूनही घेऊ शकता, पण जाडसर ठेवायचं आहे. कढईमध्ये तेल गरम झालं की यामध्ये मोहरी घालायची, जिरे घालायचं, तयार केलेलं वाटण घालायचं आहे. आता तुम्हाला जर टोमॅटो चिरून घालायचं असेल तर लसूण आल्याची ही पेस्ट घातल्यानंतर तुम्ही टोमॅटो परतून घेऊ शकता, त्यामुळे आमटीला रंग छान येतो आणि आंबट अशी चवसुद्धा येते. इथे मी काश्मीरी लाल मिरची पावडर 3 चमचे घालते आहे. अर्धा चमचा हळद घातली, 3 चमचे धनेपूड घालायची. सर्व मसाले छान परतून घ्यायचे. आता इथे तुम्हाला आवडत असेल तर या मसाल्यांबरोबर तुम्ही कुठल्याही घरगुती मसाल्याचा वापर करू शकता, मग तो गोडा मसाला असो किंवा किचन किंग मसाला वापरला ना तरीही चालणार आहे. थोडं मिक्सरला पाणी घालून मी ते पाणी यामध्ये घातलेलं आहे. आता मटारचे जे दाणे आहेत ना ते यामध्ये घालायचे आणि मॅशर असेल तर मॅशरनी असं मॅश करून घ्यायचं किंवा तुम्ही काय करू शकता, मिक्सरला असे जाडसर फिरवून घेऊ शकता किंवा खलबत्त्यामध्ये थोडे कुटून घेतले ना तरीही चालेल, पण मॅशर असेल तर डायरेक्टली तुम्ही मॅश करू शकता. दाणे छान शिजल्या गेलेले आहे, त्यामुळे लवकर मॅश होतात, फार वेळ लागणार नाही. आता यामध्ये जे आपण सालीचं पाणी काढून घेतलेलं होतं ना ते घालायचं आहे.
हे सालीचं पाणी घातल्यामुळे आमटीला दाटसरपणासुद्धा येतो आणि चवही खूप मस्त येते. आता ही जी ताज्या मटरची आमटी असते ना, ही चवीला थोडी गोडसर लागते, कारण दाण्यामध्ये आणि सालीमध्ये गोडवा असतो. म्हणून या आमटीमध्ये ना तिखटाचं प्रमाण थोडं जास्त ठेवायचं आणि आवडत असेल तर थोडा गरम मसाला घालायचा, म्हणजे आमटी जी आहे ना ती झणझणीत बनते आणि जी गोड चव आहे ना ती बॅलन्स व्हायला मदत होईल. तुम्ही यामध्ये आंबटपणासाठी टमाटर घालू शकता किंवा तुम्ही आमचूर पावडर घातलं ना तरीही चालणार आहे. आता इथे चवीनुसार मीठ घालायचं, गरजेनुसार पाणी घालायचं आहे. सर्वात शेवटी मी इथे कसुरी मेथी घालते आहे. जोवर कढईने तेल सुटायला लागत नाही तोवर आमटी शिजवायची. तर बघा आमटी जी आहे ना ती छान शिजायला लागलेली आहे. कढईने जो फेस येतो आहे ना तो सुद्धा निघून जायला हवा आणि तेल निघायला हवं. बघा हलकंसं तेल सुटायला लागलेलं आहे. वरून चिरलेली कोथिंबीर घालते आहे आणि ही आमटी झणझणीत बनवायची असते, म्हणून मी सर्वात शेवटी तडका नक्की घालते आहे. आमटी ही तडका घातल्याशिवाय अपूर्ण असते, म्हणून तडका नक्की घाला. तेलामध्ये 2 चमचे काश्मीरी लाल मिरची पावडर घातलेलं आहे. यामुळे आमटी खूप तिखटही होणार नाही किंवा खूप फिकीही लागणार नाही. आणि ही आमटी मी गरमागरम वाफाळत्या भाताबरोबर सर्व करते आहे. भाताबरोबर खायला खरंच खूप मस्त लागते. चपाती असेल, भाकरी असेल त्याबरोबर सुद्धा ही आमटी खरंच मस्त लागते चवीला. आजची ही आमटीची रेसिपी तुम्ही याआधी कधी बघितली होती का? मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवाल. कधी बघितली नसेल, चाखली नसेल तर आगळ्या वेगळ्या चवीची ताज्या मटारची ही आमटीची रेसिपी तुम्ही ट्राय करायला अजिबात विसरू नका. कारण ही जी आमटी आहे ना, आपण ज्या नेहमीची आमटी बनवतो त्यापेक्षा चवीला अतिशय भन्नाट लागते. बनवण्याची पद्धती तर तुम्ही बघितलीच आहे. नेहमीपेक्षा आगळी वेगळी पद्धती मी वापरलेली आहे. एक स्मोकी फ्लेवर या आमटीला येतो, त्यामुळे या आमटीची चव न विसरता येण्यासारखी आहे. ट्राय करायला विसरू नका. रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत शेअर नक्की करा. आणि अशाच नवनवीन इनोव्हेटिव्ह रेसिपी जर तुम्हाला पुढेही बघायच्या असेल तर घरोघरी अन्नपूर्णा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून फेसबुक पेजला फॉलो करायला अजिबात विसरू नका. चला तर मग आपली लवकरच भेट होणार आहे अशाच एका नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी तुमचे खूप खूप मनपूर्वक आभार. चला मी ही आमटी ना या भाताबरोबर मस्त एन्जॉय करते आहे. हिवाळ्यामध्ये गरमागरम आमटीबरोबर भात खाण्याची मजा काही वेगळीच असते. तुम्ही सुद्धा एन्जॉय करा. रेसिपी आवडली असेल तर एक छानशी कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.